नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे मराठी नेहा यूट्यूब चॅनलमध्ये। तर आज आपण खमंग, खुशखुशीत आणि कुरकुरीत अशी कांदे भजी याची रेसिपी पाहणार आहोत। तर वेळ न घालवता चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात। सर्वप्रथम आपण लागणारे साहित्य पाहूयात। बेसन पीठ, तांदळाचे पीठ, कांदे, लाल तिखट, मीठ, खायचा सोडा, हळद। पहिल्यांदा आपल्याला कांदा कापून घ्यायचा आहे। त्याचे 2 भाग करून छोट्या छोट्या स्लाइसेस मध्ये आपल्याला कट करून घ्यायचा आहे। ज्या पद्धतीने मी दाखवत आहे त्या पद्धतीने। अशा पद्धतीने त्याचे छोटे छोटे स्लाइसेस झाले पाहिजेत। अगदी बारीक स्लाइसेस आपल्याला करून घ्यायचे आहेत। तर स्लाइस मध्ये कापलेला कांदा मी वेगळा वेगळा करून घेत आहे। अशा पद्धतीने आपण वेगळा करून घ्यायचा आहे। हा वेगळा केलेला कांदा मी एका बाउल मध्ये काढून घेत आहे। तर तुम्ही पाहू शकता तो किती चांगल्या पद्धतीने सुट्टा झालेला आहे। तर या कापलेल्या कांद्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकून घेऊयात। मीठ टाकल्यानंतर आपण ते चांगल्या पद्धतीने मिक्स करून घेऊयात। आणि आता या कांद्याला आपण पाणी सुटण्यासाठी एक 10 मिनिटं रेस्ट करण्यासाठी साइडला ठेवून देऊयात। साइड बाय साइड भजी तळण्यासाठी आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवूयात। एका बाउलमध्ये आपण बेसनचे पीठ तयार करून घेऊयात। त्यासाठी मी घेते 6 चमचे बेसनचे पीठ, 3 चमचे तांदळाचे पीठ, नंतर थोडंसं लाल तिखट, तुम्ही तुमच्या चवीनुसार ॲडजस्ट करू शकता, थोडंसं मीठ, हळद आणि अगदी थोडासा सोडा। तर हे आपल्याला चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे। तर ह्यामध्ये आपल्याला आता लगेच पाणी ॲड करायचे नाही। तर कांद्याला पाणी सुटलेलं आहे। तर आपण जे बेसनचे पीठ तयार करून घेतलेले आहे ते थोडं थोडं करून त्यामध्ये ॲड करायचे आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। जोपर्यंत आपला कांदा त्या बेसनच्या पिठाने व्यवस्थित कोट होत नाही तोपर्यंत। तर त्यामध्ये थोडं थोडं असं पाणी ॲड करून अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी असणारं आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे। तर तयार झालेल्या या भजीच्या पिठाला आपण चमच्याच्या सहाय्याने तेलामध्ये सोडायचं आहे आणि गोल्डन ब्राउन होईपर्यंत आपल्याला ते चांगल्या पद्धतीने तळून घ्यायचं आहे। मस्त गरमागरम कांदा भजी तयार झालेले आहेत आणि स्मेल ही खूप छान येत आहे। चहा सोबत आणि त्यातल्या त्यात पाऊस असताना ही कांदा भजी खाण्याची मजाच काही वेगळी आहे। खमंग आणि खुशखुशीत आपली कांदे भजी तयार आहेत। चला तर मग टेस्ट करूयात। खूपच स्वादिष्ट झालेले आहेत। तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा। जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहत राहण्यासाठी मराठी नेहा चॅनलला सबस्क्राईब करा। आणि फायनली थँक्स फॉर वॉचिंग।